सौम्यास कोकण फूडमध्ये आज बनते सांबार। हे सांबार डोसा, इडली, वडा, अप्पम ह्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो। तर एकदम साऊथ इंडियन स्टाईलचं सांबार कसं बनवायचं आणि एकदम इझी स्टेप बाय स्टेपने सांबार कसं बनवायचं ते आपण बघूया। टेरेसवर जाऊन मी शांगे कट करणार आहे, ड्रमस्टिक कट करणार आहे। तर चला आता आपण हे ड्रमस्टिकचं झाड आहे। ड्रमस्टिक हे हेल्थला खूप चांगले असतात, त्याच्याने आपली हाडं मजबूत बनतात। हे जे फ्लावर्स आहेत त्याच्या पाण्यामधून काढा बनवला कारण पिल्ला तर पण ते हाडाला खूप चांगलं असतं। आणि ह्या झाडाची पानं ची पण भाजी करतात। गोकुळाष्टमीला ह्या झाडाची पानाची भाजी स्पेशल बनवली जाते आणि ही पानं पण हाडाला खूप चांगलं असतात। चला आपण आता ड्रमस्टिक कट करूया। मी 3 ते 4 ड्रमस्टिक काढणारे आहे। तीन शांगे मी चांगले करून धुवून कट करून सोलून घेतलेले आहे। आता आपण सांबारसाठी भाजी कुठली घ्यायची ते बघूया। शेवगा 3 म्हणजे ड्रमस्टिक 3 घेतले मी, वांगी 2, भोपळा पांढरा अर्धा कप बारीक कट करून घेतलेला आहे, लाल भोपळा अर्धा कप घेतलेला आहे, हिरवा लांब भोपळा अर्धा कप घेतलेला आहे म्हणजे लौंगी आपल्याला घ्यायची आहे, बटाटा 1 घेतलेला आहे, तोरी डाळ अर्धा कप घेतलेला आहे, टोमॅटो 2 घेतलेले आहे, कांदे 2 घेतलेले आहे, आला 2 इंच घेतलेला आहे, लसूण 7 घेतलेले आहेत। आलं आणि लसूणचा पेस्ट करून 1 चमचा घेतला तरी चालेल। कोथिंबीरची पाने घ्यायची आहेत, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, चिंच थोडी घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे। आता आपण सगळी भाजी एक पातेल्यात घालून घेऊया। लाल भोपळा घालूया, याला कुवाळा पण बोलतात पांढऱ्या भोपळ्याला। 1 कप पाणी घालायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मी ते काळं मीठ घेतलेलं आहे। 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आहे। आता ही सगळी भाजी आपण शिजवून घेऊया। अर्धा कप मी तुरीची डाळ घालून घेतलेली आहे कुकरमध्ये। हळद घालूया अर्धा लहान स्पून, पाणी घालूया, थोडंसं त्याच्यात मीठ घालायचं आहे, अराउंड 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि ती 4 शिटी काढून घ्यायचे आहेत। आता ही सगळी भाजी आपण शिजवून घेऊया। आता आपली भाजी शिजलेली आहे। मी भाजी आणि डाळ एकदाच शिजवली होती म्हणजे आपल्याला कमी टाइम लागायला पाहिजे म्हणून। आता डाळीचं पाणी काढून घेऊया। आणि डाळ असं पेस्ट करून घेऊया। सगळी डाळ मी पातेल्यात काढून घेते।
आता कांदा टोमॅटो चॉप्ड करून घ्यायचे आहे, बारीक कट करून घ्यायचे आहे. कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायचे आहे. आलं आणि लसूणचा पेस्ट करून घ्यायचं आहे. चिंच पाण्यामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये फुगत घालून त्याचं पाणी बनवून घ्यायचं आहे. इथे तडकासाठी 2 सुकी मिरची बेडगी सुकी मिरची मी घेतलेले आहे. उडदा डाळ, मोहरी आणि हळद घेतलेली आहे. आता आपण सांबारला तडका देऊया. मी पहिल्यांदाच तडका दिलेला आहे. तुम्ही सांबार झाल्यानंतर लास्ट पण तडका देऊ शकतात. ते घालूया अराउंड 3 चमचे. मोहरी घालूया. जिरा घालूया. बेडगी मिरची घालूया आणि ते थोडंसं फ्राय करायचं आहे. उडदा डाळ घालायची आहे. आलं लसूण मी पेस्ट करून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. आता आलं लसूण परतून घेऊया. आलं लसूण चांगली भाजायची आहे, नाहीतर आलं लसूणचा वास येतो. आता बारीक कट केलेले कांदे घालूया, परतून घेऊया. आता आपण कांदे ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेले आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो परतून घेऊया. कोथिंबीरची पानं बारीक केलेली ती घालूया. सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला मी 3 चमचे घातलेले आहे. तिखट घालायचं आहे 1 अर्धा चमचा. हळद घालायचं आहे 1/4 मोठा चमचा. मिक्स करायचं आहे चांगलं करून. चिंचेचं पाणी आता आपण घालूया. 3 मिनटं लो फ्लेमवर शिजवायचे आहे. बारीक गॅसवर 3 मिनटं शिजवायचे आहे. आता भाजी आणि डाळ घालूया. मीडियम गॅस करा. मीडियम गॅस करून 5 ते 6 मिनटं शिजवायचे. मीठ घालायचे. पहिल्यांदा आपण डाळीमध्ये आणि भाजीमध्ये शिजवताना थोडं मीठ घातलेलं, म्हणून आता थोडंसं मीठ घालायचे आपल्या टेस्टच्या प्रमाणे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे खूप टेस्टी असतं आणि ते इडली सांबार वडासाठी आपण बनवू शकतात. हे शेवग्याचं सांबार खूपच छान असतं आणि शेवगे आपल्या हेल्थला खूपच चांगले आहे. भाजी पण हेल्थला खूप चांगली असते. आपल्याला किती कन्सिस्टन्सी पाहिजे तसं आपण पाणी ॲडजस्ट करायचं आहे.
माझी दुसरी रेसिपीज जसं की घवना, इडली, डोसा, मसाला डोसा, अप्पम हे तुम्ही बघितलं नसेल तर जरूर बघा. त्यांचा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि 2 टायपाची चटणी, नारळाची 2 टायपाची चटणी, हिरवी चटणी आणि रेड चटणी पण आहे. हे सगळे लिंक मी रेसिपीमध्ये दिलेले आहे. हे सांबार आपण भात बरोबर पण खाऊ शकता. माझं चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं असेल तर जरूर करा, म्हणजे माझे तुम्हाला नवीन व्हिडिओज रेसिपीज बघायला भेटेल. तर अशाच रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. धन्यवाद.